हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मला रेसिपी शूट करता करता बराच वेळ झालेला होता आणि संध्याकाळ झाली होती. मुलींची येण्याची वेळ देखील झाली होती. तर मुलींना आल्याबरोबर काहीतरी लागतं खाण्यासाठी. तर झटपट होईल यासाठी मी आज लस्सी बनवणार आहे. तर लस्सी तर फेवरेट आहे त्यांची, त्यामुळे इथे मी आज लस्सी बनवते. साधी सोपी ही लस्सी आहे आणि मिनिटभरातच तयार होणारी आहे. तर त्यासाठी इथे मी फ्रीजमधून दही काढून घेतलेलं आहे. आता मिनिटभरात होण्यासाठी इथे मी मिक्सर जारचा वापर करणार आहे. यानेच आपली लस्सी जी आहे ती मिनिटभरात होईल. गरजेनुसार यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. मी इथे 2 ग्लास लस्सी करणार आहे. त्याचा अंदाज घेऊन यामध्ये मी दही काढून घेतले. आता सिंकमधल्या भांड्याकडे दुर्लक्ष करून आपण लस्सीकडे कॉन्सन्ट्रेट करूया. तर किती गोड हवं आहे त्यानुसार पिठी साखर घालून घ्यायची आहे. मी 2 ग्लास लस्सी करते, त्यामुळे इथे मी 4 चमचे पिठी साखर घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीने साखर कमी जास्त केली तरी काही हरकत नाही आहे. वेलची पावडर घालायची आणि झाकण लावून 2 सेकंदच आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 2च सेकंद मी इथे मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे आणि आपली लस्सी इथे तयार झालेली आहे. तर लस्सीला आणखी टेस्टी करण्यासाठी इथे मी ग्लासमध्ये बासुंदी घालून घेतलेली आहे. बासुंदीसोबत लस्सी जर सर्व केली तर आणखी दुप्पट टेस्टी लागते, त्यामुळे मी बासुंदीसोबत सर्व करते. आता ग्लासमध्ये मी साधारण 2-2 चमचे इतकी बासुंदी घालून घेतली आणि यामध्ये आता आपण तयार केलेली लस्सी घालून घ्यायची आहे. तर बासुंदी कशी करायची त्याचा मी ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्हाला बासुंदीसोबत लस्सी आवडत नसेल तर डायरेक्ट तुम्ही तशीही लस्सी सर्व करू शकता. आता आवडीनुसार गार्निशिंग करून घ्यायचंय. इथे मी ड्रायनट्स कट करून घेतलेले होते ते यावर घालून घेते. तर इथं तुमच्या लक्षात आलंच असेल अगदी मिनिटभरात आपण ही लस्सी कशा प्रकारे तयार केलेली आहे. दिसायला जितकी ती सुंदर दिसतीये तितकीच टेस्टी देखील आहे. अगदी क्रीमी टेक्स्चर आलेला आहे आपल्या लस्सीला. तर इथे अगदी मिनिटभरात तयार होणारी लस्सी इथे मी सर्व करून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.